आई म्हणून कशी होती हे फार कठीण आहे सांगणं, कारण तिने सगळ्याच जबाबदाऱ्या फार चांगल्या पेलल्या होत्या. आम्ही चौघीजणी पुण्याला आजीकडे वाढलो, कारण आई दौऱ्याला असायची, वडील माझे फिल्म्स डिव्हिजनमध्ये होते, त्यामुळे ते पण दौऱ्यावर असायचे. तेव्हा एवढंच आम्हाला आठवतं आहे चांगलं, की प्रोग्राम संपला तिचा कुठेही असला मनमाड, आणि ते संपवून ती 2-2 वाजता प्रोग्राम संपवून गाडी पकडून आधी पहिल्यांदा आम्हाला भेटायची, सकाळी आमच्याबरोबर वेळ घालवायची. आम्ही शाळेत गेलो की मग ती परत मुंबईला परतायची. आम्हाला अशी कधीच कमतरता भासू नाही दिली तिने, की ती नाही आहे आमच्याबरोबर. त्यामुळे आम्हाला अशी खूप कमी भासली नाही. मला असं वाटतं आईवडिलांची कर्तव्य त्यांनी जी पाळली किंवा त्यांनी जे टाईम मॅनेजमेंट केलं ना, ते टाईम मॅनेजमेंट आम्हाला फार उपयोगी पडलं आमच्या आयुष्यामध्ये पुढच्या. कारण आम्ही पण तेच पुढे तसंच केलं. त्यामुळे हा एक मोठा पायंडा त्यांनी घालून दिला असं म्हणायला हरकत नाही.